हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं दीपाली कुक स्टुडिओ मध्ये। आज मी तुम्हाला घरी दही कसं बनवायचं हे दाखवणार आहे। त्यासाठी आपल्याला लागणार आहे दूध आणि विरजनासाठी 2 ते 3 चमचे दही। मी इथे 2 ते 3 चमचे दही घेतले। इथे म्हशीचं दूध घेतलंय। तुम्ही म्हशीच्या दुधाऐवजी गाईचं दूध किंवा फुल क्रीम दूध सुद्धा यूज करू शकता। आपल्याला दूध हे पूर्ण नॉर्मल टेम्परेचरचं घ्यायचं आहे। आता आपण दूध काढून घेऊया या भांड्यामध्ये। हे सगळं दूध मी यामध्ये काढून घेतलेलं आहे। आता आपण यामध्ये टाकणार आहे विरजनासाठी दही। दही आपल्याला छान मिक्स करायचं आहे दुधामध्ये। व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं 2 ते 3 मिनिटं। तुम्ही रवीने सुद्धा मिक्स करू शकता छान। हे बघा, आपलं दही छान मिक्स झालं आहे दुधामध्ये। तुम्ही बिटरचा सुद्धा वापर करू शकता दही मिक्स करताना दुधात। हे बघा, आता आपण हे झाकून ठेवायचंय। आपल्याला 8 ते 10 तासासाठी दमट ठिकाणी हे सेट होण्यासाठी दही आपलं ठेवायचंय। 8 ते 10 तासानंतर आपण पाहूया की आपलं दही कसं सेट झालंय। आता आपण पाहूया की आपलं दही कसं सेट झालेलं आहे। आपलं दही खूपच छान असं सेट झालेलं आहे बघा। तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने दही लावून बघा। घरगुती दही बनवण्याची ही पद्धत तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राइब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा।